श्री पुरुष सूक्त प्राकृत मराठीमध्ये. हरि ओम. अनंत शीर्षे अनंत चक्षु अनंत परधारी, चराचरा ते व्यापुनी उरला दशांगुले श्रीहरी. महापुरुष हा त्रिकाल भरता देवांचा देव, अजन्मापरी सोडून द्यावे रक्षणार्थ ठाव. दृश्य जगत हे महिमा याचा एकची पद मात्र, अदृश्यातही नांदती त्रिपदे याची सत्पात्र. त्रिकाल आत्मा विभू निरंजन अनंतात डोले, एकच ज्योती उत्पत्ती लय खंडहीन खेळे. चेतन नोहे अचेतनाही जागवणी उरला, अविद्येत जे रमले त्यांना भासुनी ना दिसला. चराचर या निर्मुनितेने जीवही बनविले, नाना रूपे अस्ति इंद्रिये विश्वथोर नटले. पुढे विभूने यज्ञ मांडिला जीव वीरदव्य, वसंत झाला आज्य कृष्ण तो इंधनही हव्य. शरद सरारे हवित्रव्यसा लोटलुटो निया, याग जाहला कल्पनावनी पुरुष सुप्त गाया. जीव हि रमता यज्ञ साधनी देवसृजन झाले, सृष्टीवर्धना तसे रक्षणा ऋषी ज्ञानी सजले. देव ऋषींनी यज्ञ रक्षिता आज्य दधी सिंधू, आहा उसळले भावित भक्ता भुलले ही बोंधू. अरण्यवासी पवनाहारी जीवही ते सृजन, ग्रामीण नगरी पशु जाहले तजात निर्माण. अनादिकाली महायज्ञ तो असा चेतताना, ऋग्वेद यजुः साम छंदही उठले स्वरनाना. यज्ञ साधनी अश्वई झाले पशु उभय दंती, गोमाता ही शेळ्या मेंढ्या सृजन यज्ञ प्राप्ती. सहस्त्र शीर्षे पुरुष जन्मला विराट तो कैसा, हस्तपादनी मुख मांड्या त्या जाणाव्या कैशा. ब्राह्मण त्याचे मुख जाणावे क्षत्रिय बाहुबल, वैश्य ही मांड्या शूद्रतयाचे पद जाणा मूळ. चंद्रापासून मन जाहले सूर्य सुजन नेत्री, अग्नि इंद्र मुख ज्याचे ते वायू प्राण सुत्री. अंतरिक्ष ते नाभी ज्याचे शीर्षे हेच स्वर्ग, पदापासून भूमी माता दिशा कर्ण मार्ग. देव रंगले यज्ञ साधनी एकवीस सनिधा, जीवसृष्टी ही विराट पुरुष हव्यच त्या छंदा. द्वादश महिने पंचऋतूंनी सप्त छंद परिधी, रवी सवेते त्रिलोक जाना हव्य यज्ञ भागी. देववरांनी सर्वस्वाचा यज्ञ असा करुणी, महत्पदाते चढल्या जीवा गौरविते वाणी. यज्ञ साधना अशी जगाच्या कारण वाढीशी, महाजनाते तेच देव हे नेती स्वर्गासी. हरि ओम. अनंत शीर्षे अनंत चक्षु अनंत परधारी, चराचरा ते व्यापुनी उरला दशांगुले श्रीहरी. महापुरुष हा त्रिकाल भरता देवांचा देव, अजन्मापरी सोडून द्यावे रक्षणार्थ ठाव. दृश्य जगत हे महिमा याचा एकची पद मात्र, अदृश्यातही नांदती त्रिपदे याची सत्पात्र. त्रिकाल आत्मा विभू निरंजन अनंतात डोले, एकच ज्योती उत्पत्ती लय खंडहीन खेळे. चेतन नोहे अचेतनाही जागवणी उरला, अविद्येत जे रमले त्यांना भासुनी ना दिसला. चराचर या निर्मुनितेने जीवही बनविले, नाना रूपे अस्ति इंद्रिये विश्वथोर नटले. पुढे विभूने यज्ञ मांडिला जीव वीरदव्य, वसंत झाला आज्य कृष्ण तो इंधनही हव्य. शरद सरारे हवित्रव्यसा लोटलुटो निया, याग जाहला कल्पनावनी पुरुष सुप्त गाया. जीव हि रमता यज्ञ साधनी देवसृजन झाले, सृष्टीवर्धना तसे रक्षणा ऋषी ज्ञानी सजले. देव ऋषींनी यज्ञ रक्षिता आज्य दधी सिंधू, आहा उसळले भावित भक्ता भुलले ही बोंधू. अरण्यवासी पवनाहारी जीवही ते सृजन, ग्रामीण नगरी पशु जाहले तजात निर्माण. अनादिकाली महायज्ञ तो असा चेतताना, ऋग्वेद यजुः साम छंदही उठले स्वरनाना. यज्ञ साधनी अश्वई झाले पशु उभय दंती, गोमाता ही शेळ्या मेंढ्या सृजन यज्ञ प्राप्ती. सहस्त्र शीर्षे पुरुष जन्मला विराट तो कैसा, हस्तपादनी मुख मांड्या त्या जाणाव्या कैशा. ब्राह्मण त्याचे मुख जाणावे क्षत्रिय बाहुबल, वैश्य ही मांड्या शूद्रतयाचे पद जाणा मूळ. चंद्रापासून मन जाहले सूर्य सुजन नेत्री, अग्नि इंद्र मुख ज्याचे ते वायू प्राण सुत्री. अंतरिक्ष ते नाभी ज्याचे शीर्षे हेच स्वर्ग, पदापासून भूमी माता दिशा कर्ण मार्ग. देव रंगले यज्ञ साधनी एकवीस सनिधा, जीवसृष्टी ही विराट पुरुष हव्यच त्या छंदा. द्वादश महिने पंचऋतूंनी सप्त छंद परिधी, रवी सवेते त्रिलोक जाना हव्य यज्ञ भागी. देववरांनी सर्वस्वाचा यज्ञ असा करुणी, महत्पदाते चढल्या जीवा गौरविते वाणी. यज्ञ साधना अशी जगाच्या कारण वाढीशी, महाजनाते तेच देव हे नेती स्वर्गासी. हरि ओम. अनंत शीर्षे अनंत चक्षु अनंत परधारी, चराचरा ते व्यापुनी उरला दशांगुले श्रीहरी. महापुरुष हा त्रिकाल भरता देवांचा देव, अजन्मापरी सोडून द्यावे रक्षणार्थ ठाव.
दृश्य जगत हे महिमा याचा एकची पद मात्र अदृश्यातही नांदती त्रिपदे याची सत्पात्र त्रिकाल आत्मा विभू निरंजन अनंतात डोले एकच ज्योती उत्पत्ती लय खंडहीन खेळे चेतन नोहे अचेतनाही जागवणी उरला अविद्येत जे रमले त्यांना भासुनी ना दिसला चराचर या निर्मुनितेने जीवही बनविले नाना रूपे अस्ति इंद्रिये विश्वथोर नटले पुढे विभूने यज्ञ मांडिला जीव वीरदव्य वसंत झाला आज्य ग्रीष्म तो इंधनही हव्य शरदसरारे हवित्रव्यसा लोटलुटू निया याग जाहला कल्पनावनी पुरुष सुप्त गाया जीव हि रमता यज्ञ साधनी देवसृजन झाले सृष्टिवर्धना तसे रक्षणा ऋषी ज्ञानी सजले देव ऋषींनी यज्ञ रक्षिता आज्य दधी सिंधू आहा उसळले भावित भक्ता भुलले ही बोंधू अरण्यवासी पवनाहारी जीवही ते सृजन ग्रामीण नगरी पशु जाहले तजात निर्माण अनादिकाली महायज्ञ तो असा चेतताना ऋग्वेद यजुः साम छंदही उठले स्वर्णाना यज्ञ साधनी अश्वई झाले पशु उभय दंती गोमाता ही शेळ्या मेंढ्या सृजन यज्ञ प्राप्ती सहस्त्र शीर्षे पुरुष जन्मला विराट तो कैसा हस्तपादनी मुख मांड्या त्या जाणाव्या कैशा ब्राह्मण त्याचे मुख जाणावे क्षत्रिय बाहुबल वैश्य ही मांड्या शूद्रतयाचे पद जाणा मूळ चंद्रापासून मन जाहले सूर्य सुजन नेत्री अग्नि इंद्रमुख ज्याचे ते वायू प्राण सूत्री अंतरिक्ष ते नाभी ज्याचे शीर्षे हेच स्वर्ग पदापासून भूमी माता दिशा कर्ण मार्ग देव रंगले यज्ञ साधनी एकवीस सनिधा जीवसृष्टी ही विराट पुरुष हव्यच त्या छंदा द्वादश महिने पंच ऋतूंनी सप्त छंद परिधी रवी सवे ते त्रिलोक जाना हव्य यज्ञ भागी देववरांनी सर्वस्वाचा यज्ञ असा करुणी महत्पदाते चढल्या जीवा गौरविते वाणी यज्ञ साधना अशी जगाच्या कारण वाढीशी महाजनाते तेच देव हे नेती स्वर्गासी हरिओम अनंत शीर्षे अनंत चक्षु अनंत परधारी चराचरा ते व्यापुनी उरला दशांगुले श्रीहरी महापुरुष हा त्रिकाल भरता देवांचा देव अजन्मापरी सोडून द्यावे रक्षणार्थ ठाव दृश्य जगत हे महिमा याचा एकची पद मात्र अदृश्यातही नांदती त्रिपदे याची सत्पात्र त्रिकाल आत्मा विभू निरंजन अनंतात डोले एकच ज्योती उत्पत्ती लय खंडहीन खेळे चेतन नोहे अचेतनाही जागवणी उरला अविद्येत जे रमले त्यांना भासुनी ना दिसला चराचर या निर्मुनितेने जीवही बनविले नाना रूपे अस्ति इंद्रिये विश्वथोर नटले पुढे विभूने यज्ञ मांडिला जीव वीरदव्य वसंत झाला आज्य ग्रीष्म तो इंधनही हव्य शरदसरारे हवित्रव्यसा लोटलुटू निया याग जाहला कल्पनावनी पुरुष सुप्त गाया जीव हि रमता यज्ञ साधनी देवसृजन झाले सृष्टिवर्धना तसे रक्षणा ऋषी ज्ञानी सजले देव ऋषींनी यज्ञ रक्षिता आज्य दधी सिंधू आहा उसळले भावित भक्ता भुलले ही बोंधू अरण्यवासी पवनाहारी जीवही ते सृजन ग्रामीण नगरी पशु जाहले तजात निर्माण अनादिकाली महायज्ञ तो असा चेतताना ऋग्वेद यजुः साम छंदही उठले स्वर्णाना यज्ञ साधनी अश्वई झाले पशु उभय दंती गोमाता ही शेळ्या मेंढ्या सृजन यज्ञ प्राप्ती सहस्त्र शीर्षे पुरुष जन्मला विराट तो कैसा हस्तपादनी मुख मांड्या त्या जाणाव्या कैशा ब्राह्मण त्याचे मुख जाणावे क्षत्रिय बाहुबल वैश्य ही मांड्या शूद्रतयाचे पद जाणा मूळ चंद्रापासून मन जाहले सूर्य सुजन नेत्री अग्नि इंद्रमुख ज्याचे ते वायू प्राण सूत्री अंतरिक्ष ते नाभी ज्याचे शीर्षे हेच स्वर्ग पदापासून भूमी माता दिशा कर्ण मार्ग देव रंगले यज्ञ साधनी एकवीस सनिधा जीवसृष्टी ही विराट पुरुष हव्यच त्या छंदा द्वादश महिने पंच ऋतूंनी सप्त छंद परिधी रवी सवे ते त्रिलोक जाना हव्य यज्ञ भागी देववरांनी सर्वस्वाचा यज्ञ असा करुणी महत्पदाते चढल्या जीवा गौरविते वाणी यज्ञ साधना अशी जगाच्या कारण वाढीशी महाजनाते तेच देव हे नेती स्वर्गासी हरिओम अनंत शीर्षे अनंत चक्षु अनंत परधारी चराचरा ते व्यापुनी उरला दशांगुले श्रीहरी महापुरुष हा त्रिकाल भरता देवांचा देव अजन्मापरी सोडून द्यावे रक्षणार्थ ठाव दृश्य जगत हे महिमा याचा एकची पद मात्र अदृश्यातही नांदती त्रिपदे याची सत्पात्र त्रिकाल आत्मा विभू निरंजन अनंतात डोले एकच ज्योती उत्पत्ती लय खंडहीन खेळे चेतन नोहे अचेतनाही जागवणी उरला अविद्येत जे रमले त्यांना भासुनी ना दिसला
चराचर या निर्मुनितेने जीवही बनविले. नाना रूपे अस्ति इंद्रिये विश्वथोर नटले. पुढे विभूने यज्ञ मांडिला जीव वीरदव्य. वसंत झाला आज्य ग्रीष्म तो इंधनही हव्य. शरद सरारे हवित्रव्यसा लोटलोटो निया. याग जाहला कल्पनावनी पुरुष सुप्त गाया. जीव हि रमता यज्ञ साधनी देवसृजन झाले. सृष्टीवर्धना तसे रक्षणा ऋषी ज्ञानी सजले. देव ऋषींनी यज्ञ रक्षिता आज्य दधी सिंधू. आहा उसळले भाविक भक्ता भुलले ही बोंधू. अरण्यवासी पवनाहारी जीव ही ते सृजन. ग्रामीण नगरी पशु जाहले तजात निर्माण. अनादिकाली महायज्ञ तो असा चेतताना. ऋग्वेद यजुः साम छंदही उठले स्वरनाना. यज्ञ साधनी अश्वई झाले पशु उभय दंती. गोमाता ही शेळ्या मेंढ्या सृजन यज्ञ प्राप्ती. सहस्त्रशीर्षे पुरुष जन्मला विराट तो कैसा. हस्तपादनी मुख मांड्या त्या जाणाव्या कैशा. ब्राह्मण त्याचे मुख जाणावे क्षत्रिय बाहुबल. वैश्य ही मांड्या शूद्रतयाचे पद जाणा मूळ. चंद्रापासून मन जाहले सूर्य सृजन नेत्री. अग्नि इंद्रमुख ज्याचे ते वायू प्राण सूत्री. अंतरिक्ष ते नाभी ज्याचे शीर्षे हेच स्वर्ग. पदापासून भूमी माता दिशा कर्ण मार्ग. देव रंगले यज्ञ साधनी 21 समिधा. जीवसृष्टी ही विराट पुरुष हव्यच त्या छंदा. द्वादश महिने पंच ऋतूंनी सप्त छंद परिधी. रवी सवेते त्रिलोक जाना हव्य यज्ञ भागी. देववरांनी सर्वस्वाचा यज्ञ असा करुणी. महत्पदाते चढल्या जीवा गौरविते वाणी. यज्ञ साधना अशी जगाच्या कारण वाढीशी. महाजनाते तेच देव हे नेती स्वर्गासी. हरि ओम अनंत शीर्षे अनंत चक्षु अनंत परधारी. चराचरा ते व्यापुनी उरला दशांगुले श्रीहरी. महापुरुष हा त्रिकाल भरता देवांचा देव. अजन्मापरी सोडून द्यावे रक्षणार्थ ठाव. दृश्य जगत हे महिमा याचा एकची पद मात्र. अदृश्यातही नांदती त्रिपदे याची सत्पात्र. त्रिकाल आत्मा विभू निरंजन अनंतात डोले. एकच ज्योती उत्पत्ती लय खंडहीन खेळे. चेतन नोहे अचेतनाही जागवणी उरला. अविद्येत जे रमले त्यांना भासुनी ना दिसला. चराचर या निर्मुनितेने जीवही बनविले. नाना रूपे अस्ति इंद्रिये विश्वथोर नटले. पुढे विभूने यज्ञ मांडिला जीव वीरदव्य. वसंत झाला आज्य ग्रीष्म तो इंधनही हव्य. शरद सरारे हवित्रव्यसा लोटलोटो निया. याग जाहला कल्पनावनी पुरुष सुप्त गाया. जीव हि रमता यज्ञ साधनी देवसृजन झाले. सृष्टीवर्धना तसे रक्षणा ऋषी ज्ञानी सजले. देव ऋषींनी यज्ञ रक्षिता आज्य दधी सिंधू. आहा उसळले भाविक भक्ता भुलले ही बोंधू. अरण्यवासी पवनाहारी जीव ही ते सृजन. ग्रामीण नगरी पशु जाहले तजात निर्माण. अनादिकाली महायज्ञ तो असा चेतताना. ऋग्वेद यजुः साम छंदही उठले स्वरनाना. यज्ञ साधनी अश्वई झाले पशु उभय दंती. गोमाता ही शेळ्या मेंढ्या सृजन यज्ञ प्राप्ती. सहस्त्रशीर्षे पुरुष जन्मला विराट तो कैसा. हस्तपादनी मुख मांड्या त्या जाणाव्या कैशा. ब्राह्मण त्याचे मुख जाणावे क्षत्रिय बाहुबल. वैश्य ही मांड्या शूद्रतयाचे पद जाणा मूळ. चंद्रापासून मन जाहले सूर्य सृजन नेत्री. अग्नि इंद्रमुख ज्याचे ते वायू प्राण सूत्री. अंतरिक्ष ते नाभी ज्याचे शीर्षे हेच स्वर्ग. पदापासून भूमी माता दिशा कर्ण मार्ग. देव रंगले यज्ञ साधनी 21 समिधा. जीवसृष्टी ही विराट पुरुष हव्यच त्या छंदा. द्वादश महिने पंच ऋतूंनी सप्त छंद परिधी. रवी सवेते त्रिलोक जाना हव्य यज्ञ भागी. देववरांनी सर्वस्वाचा यज्ञ असा करुणी. महत्पदाते चढल्या जीवा गौरविते वाणी. यज्ञ साधना अशी जगाच्या कारण वाढीशी. महाजनाते तेच देव हे नेती स्वर्गासी. हरि ओम अनंत शीर्षे अनंत चक्षु अनंत परधारी. चराचरा ते व्यापुनी उरला दशांगुले श्रीहरी. महापुरुष हा त्रिकाल भरता देवांचा देव. अजन्मापरी सोडून द्यावे रक्षणार्थ ठाव. दृश्य जगत हे महिमा याचा एकची पद मात्र. अदृश्यातही नांदती त्रिपदे याची सत्पात्र. त्रिकाल आत्मा विभू निरंजन अनंतात डोले. एकच ज्योती उत्पत्ती लय खंडहीन खेळे. चेतन नोहे अचेतनाही जागवणी उरला. अविद्येत जे रमले त्यांना भासुनी ना दिसला.
चराचर या निर्मुनितेने जीवही बनविले. नाना रूपे अस्ति इंद्रिये विश्वथोर नटले. पुढे विभूने यज्ञ मांडिला जीव वीरदव्य. वसंत झाला आज्य ग्रीष्म तो इंधनही हव्य. शरदसरारे हविद्रव्यसा लोटलुटो निया. याग जाहला कल्पनावनी पुरुष सुप्त गाया. जीव हि रमता यज्ञ साधनी देवसृजन झाले. सृष्टीवर्धना तसे रक्षणा ऋषीज्ञानी सजले. देव ऋषींनी यज्ञ रक्षिता आज्यदधी सिंधू. आहा उसळले भाविक भक्ता भुलले ही बोंधू. अरण्यवासी पवनाहारी जीवही ते सृजन. ग्रामीण नगरी पशु जाहले तजात निर्माण. अनादिकाली महायज्ञ तो असा चेतताना. ऋग्वेद यजुः साम छंदही उठले स्वरनाना. यज्ञ साधनी अश्वई झाले पशु उभयदंती. गोमाता ही शेळ्या मेंढ्या सृजन यज्ञ प्राप्ती. सहस्त्रशीर्षे पुरुष जन्मला विराट तो कैसा. हस्तपादनी मुख मांड्या त्या जाणाव्या कैशा. ब्राह्मण त्याचे मुख जाणावे क्षत्रिय बाहुबल. वैश्य ही मांड्या शूद्रतयाचे पद जाणा मूळ. चंद्रापासून मन जाहले सूर्य सुजन नेत्री. अग्नि इंद्र मुख ज्याचे ते वायू प्राण सूत्री. अंतरिक्ष ते नाभी ज्याचे शीर्षे हेच स्वर्ग. पदापासून भूमी माता दिशा कर्ण मार्ग. देव रंगले यज्ञ साधनी एकवीस संधा. जीवसृष्टी ही विराट पुरुष हव्यच त्या छंदा. द्वादश महिने पंचऋतूंनी सप्त छंद परिधी. रवी सवे ते त्रिलोक जाना हव्य यज्ञ भागी. देववरांनी सर्वस्वाचा यज्ञ असा करुणी. महत्पदाते चढल्या जीवा गौरविते वाणी. यज्ञ साधना अशी जगाच्या कारण वाढीशी. महाजनाते तेच देव हे नेती स्वर्गासी. हरि ओम अनंत शीर्षे अनंत चक्षु अनंत परधारी. चराचरा ते व्यापुनी उरला दशांगुले श्रीहरी. महापुरुष हा त्रिकाल भरता देवांचा देव. अजन्मापरी सोडून द्यावे रक्षणार्थ ठाव. दृश्य जगत हे महिमा याचा एकची पद मात्र. अदृश्यातही नांदती त्रिपदे याची सत्पात्र. त्रिकाल आत्मा विभू निरंजन अनंतात डोले. एकच ज्योती उत्पत्ती लय खंडहीन खेळे. चेतन नोहे अचेतनाही जागवणी उरला. अविद्येत जे रमले त्यांना भासुनी ना दिसला. चराचर या निर्मुनितेने जीवही बनविले. नाना रूपे अस्ति इंद्रिये विश्वथोर नटले. पुढे विभूने यज्ञ मांडिला जीव वीरदव्य. वसंत झाला आज्य ग्रीष्म तो इंधनही हव्य. शरदसरारे हविद्रव्यसा लोटलुटो निया. याग जाहला कल्पनावनी पुरुष सुप्त गाया. जीव हि रमता यज्ञ साधनी देवसृजन झाले. सृष्टीवर्धना तसे रक्षणा ऋषीज्ञानी सजले. देव ऋषींनी यज्ञ रक्षिता आज्यदधी सिंधू. आहा उसळले भाविक भक्ता भुलले ही बोंधू. अरण्यवासी पवनाहारी जीवही ते सृजन. ग्रामीण नगरी पशु जाहले तजात निर्माण. अनादिकाली महायज्ञ तो असा चेतताना. ऋग्वेद यजुः साम छंदही उठले स्वरनाना. यज्ञ साधनी अश्वई झाले पशु उभयदंती. गोमाता ही शेळ्या मेंढ्या सृजन यज्ञ प्राप्ती. सहस्त्रशीर्षे पुरुष जन्मला विराट तो कैसा. हस्तपादनी मुख मांड्या त्या जाणाव्या कैशा. ब्राह्मण त्याचे मुख जाणावे क्षत्रिय बाहुबल. वैश्य ही मांड्या शूद्रतयाचे पद जाणा मूळ. चंद्रापासून मन जाहले सूर्य सुजन नेत्री. अग्नि इंद्र मुख ज्याचे ते वायू प्राण सूत्री. अंतरिक्ष ते नाभी ज्याचे शीर्षे हेच स्वर्ग. पदापासून भूमी माता दिशा कर्ण मार्ग. देव रंगले यज्ञ साधनी एकवीस संधा. जीवसृष्टी ही विराट पुरुष हव्यच त्या छंदा. द्वादश महिने पंचऋतूंनी सप्त छंद परिधी. रवी सवे ते त्रिलोक जाना हव्य यज्ञ भागी. देववरांनी सर्वस्वाचा यज्ञ असा करुणी. महत्पदाते चढल्या जीवा गौरविते वाणी. यज्ञ साधना अशी जगाच्या कारण वाढीशी. महाजनाते तेच देव हे नेती स्वर्गासी. हरि ओम अनंत शीर्षे अनंत चक्षु अनंत परधारी. चराचरा ते व्यापुनी उरला दशांगुले श्रीहरी. महापुरुष हा त्रिकाल भरता देवांचा देव. अजन्मापरी सोडून द्यावे रक्षणार्थ ठाव. दृश्य जगत हे महिमा याचा एकची पद मात्र. अदृश्यातही नांदती त्रिपदे याची सत्पात्र. त्रिकाल आत्मा विभू निरंजन अनंतात डोले. एकच ज्योती उत्पत्ती लय खंडहीन खेळे. चेतन नोहे अचेतनाही जागवणी उरला. अविद्येत जे रमले त्यांना भासुनी ना दिसला. चराचर या निर्मुनितेने जीवही बनविले. नाना रूपे अस्ति इंद्रिये विश्वथोर नटले. पुढे विभूने यज्ञ मांडिला जीव वीरदव्य. वसंत झाला आज्य ग्रीष्म तो इंधनही हव्य. शरदसरारे हविद्रव्यसा लोटलुटो निया.
याग जाहला कल्पनावनी पुरुष सुप्त गाया जीव हि रमता यज्ञ साधनी देवसृजन झाले सृष्टीवर्धना तसे रक्षणा ऋषी ज्ञानी सजले देव ऋषींनी यज्ञ रक्षिता आज्य दधी सिंधू आहा उसळले भावित भक्ता भुलले ही बोंधू अरण्यवासी पवनाहारी जीव हि ते सृजन ग्रामीण नगरी पशु जाहले तजात निर्माण अनादिकाली महायज्ञ तो असा चेतताना ऋग्वेद यजुः साम छंदही उठले स्वर्णाना यज्ञ साधनी अश्वई झाले पशु उभय दंती गोमाता ही शेळ्या मेंढ्या सृजन यज्ञ प्राप्ती सहस्त्र शीर्षे पुरुष जन्मला विराट तो कैसा हस्तपादनी मुख मांड्या त्या जाणाव्या कैशा ब्राह्मण त्याचे मुख जाणावे क्षत्रिय बाहुबल वैश्य ही मांड्या शूद्रतयाचे पत जाणा मूळ चंद्रापासून मन जाहले सूर्य सुजन नेत्री अग्नि इंद्रमुख ज्याचे ते वायू प्राण सूत्री अंतरिक्ष ते नाभी ज्याचे शीर्षे हेच स्वर्ग पदापासून भूमी माता दिशा कर्ण मार्ग देव रंगले यज्ञ साधनी एकवीस सनिधा जीवसृष्टी ही विराट पुरुष हव्यच त्या छंदा द्वादश महिने पंचऋतूंनी सप्त छंद परिधी रवी सवे ते त्रिलोक जाना हव्य यज्ञ भागी देववरांनी सर्वस्वाचा यज्ञ असा करुणी महत्पदाते चढल्या जीवा गौरविते वाणी यज्ञ साधना अशी जगाच्या कारण वाढीशी महाजनाते तेच देव हे नेती स्वर्गासी हरि ओम अनंत शीर्षे अनंत चक्षु अनंत परधारी चराचराते व्यापुनी उरला दशांगुले श्रीहरी महापुरुष हा त्रिकाल भरता देवांचा देव अजन्मापरी सोडून द्यावे रक्षणार्थ ठाव दृश्य जगत हे महिमा याचा एकची पद मात्र अदृश्यातही नांदती त्रिपदे याची सत्पात्र त्रिकाल आत्मा विभू निरंजन अनंतात डोले एकच ज्योती उत्पत्ती लय खंडहीन खेळे चेतन नोहे अचेतनाही जागवणी उरला अविद्येत जे रमले त्यांना भासुनी ना दिसला चराचर या निर्मुनितेने जीवही बनविले नाना रूपे अस्ति इंद्रिये विश्वथोर नटले पुढे विभूने यज्ञ मांडिला जीव वीरदव्य वसंत झाला आच्य ग्रीष्म तो इंधनही हव्य शरदसरारे हविद्रव्यसा लोटलटो निया याग जाहला कल्पनावनी पुरुष सुप्त गाया जीव हि रमता यज्ञ साधनी देवसृजन झाले सृष्टीवर्धना तसे रक्षणा ऋषी ज्ञानी सजले देव ऋषींनी यज्ञ रक्षिता आज्य दधी सिंधू आहा उसळले भावित भक्ता भुलले ही बोंधू अरण्यवासी पवनाहारी जीव हि ते सृजन ग्रामीण नगरी पशु जाहले तजात निर्माण अनादिकाली महायज्ञ तो असा चेतताना ऋग्वेद यजुः साम छंदही उठले स्वर्णाना यज्ञ साधनी अश्वई झाले पशु उभय दंती गोमाता ही शेळ्या मेंढ्या सृजन यज्ञ प्राप्ती सहस्त्र शीर्षे पुरुष जन्मला विराट तो कैसा हस्तपादनी मुख मांड्या त्या जाणाव्या कैशा ब्राह्मण त्याचे मुख जाणावे क्षत्रिय बाहुबल वैश्य ही मांड्या शूद्रतयाचे पत जाणा मूळ चंद्रापासून मन जाहले सूर्य सुजन नेत्री अग्नि इंद्रमुख ज्याचे ते वायू प्राण सूत्री अंतरिक्ष ते नाभी ज्याचे शीर्षे हेच स्वर्ग पदापासून भूमी माता दिशा कर्ण मार्ग देव रंगले यज्ञ साधनी एकवीस सनिधा जीवसृष्टी ही विराट पुरुष हव्यच त्या छंदा द्वादश महिने पंचऋतूंनी सप्त छंद परिधी रवी सवे ते त्रिलोक जाना हव्य यज्ञ भागी देववरांनी सर्वस्वाचा यज्ञ असा करुणी महत्पदाते चढल्या जीवा गौरविते वाणी यज्ञ साधना अशी जगाच्या कारण वाढीशी महाजनाते तेच देव हे नेती स्वर्गासी हरि ओम अनंत शीर्षे अनंत चक्षु अनंत परधारी चराचराते व्यापुनी उरला दशांगुले श्रीहरी महापुरुष हा त्रिकाल भरता देवांचा देव अजन्मापरी सोडून द्यावे रक्षणार्थ ठाव दृश्य जगत हे महिमा याचा एकची पद मात्र अदृश्यातही नांदती त्रिपदे याची सत्पात्र त्रिकाल आत्मा विभू निरंजन अनंतात डोले एकच ज्योती उत्पत्ती लय खंडहीन खेळे चेतन नोहे अचेतनाही जागवणी उरला अविद्येत जे रमले त्यांना भासुनी ना दिसला चराचर या निर्मुनितेने जीवही बनविले नाना रूपे अस्ति इंद्रिये विश्वथोर नटले पुढे विभूने यज्ञ मांडिला जीव वीरदव्य वसंत झाला आच्य ग्रीष्म तो इंधनही हव्य शरदसरारे हविद्रव्यसा लोटलटो निया याग जाहला कल्पनावनी पुरुष सुप्त गाया जीव हि रमता यज्ञ साधनी देवसृजन झाले सृष्टीवर्धना तसे रक्षणा ऋषी ज्ञानी सजले देव ऋषींनी यज्ञ रक्षिता आज्य दधी सिंधू आहा उसळले भावित भक्ता भुलले ही बोंधू अरण्यवासी पवनाहारी जीव हि ते सृजन
ग्रामीण नगरी पशु जाहले तजात निर्माण अनादिकाली महायज्ञ तो असा चेतताना ऋग्वेद यजुः साम छंदही उठले स्वरनाना यज्ञ साधनी अश्वई झाले पशु उभयदंती गोमाता ही शेळ्या मेंढ्या सृजन यज्ञ प्राप्ती सहस्त्रशीर्षे पुरुष जन्मला विराट तो कैसा हस्तपादनी मुख मांड्या त्या जाणाव्या कैशा ब्राह्मण त्याचे मुख जाणावे क्षत्रिय बाहुबल वैश्य ही मांड्या शूद्रतयाचे पद जाणा मूळ चंद्रापासून मन जाहले सूर्य सुजन नेत्री अग्नि इंद्रमुख ज्याचे ते वायू प्राण सूत्री अंतरिक्ष ते नाभी ज्याचे शीर्षे हेच स्वर्ग पदापासून भूमी माता दिशा कर्ण मार्ग देव रंगले यज्ञ साधनी एकवीस समिधा जीवसृष्टी ही विराट पुरुष हव्यच त्या छंदा द्वादश महिने पंचऋतूंनी सप्त छंद परिधी रवी सवेते त्रिलोक जाना हव्य यज्ञ भागी देववरांनी सर्वस्वाचा यज्ञ असा करुणी महत्पदाते चढल्या जीवा गौरविते वाणी यज्ञ साधना अशी जगाच्या कारण वाढीशी महाजनाते तेच देव हे नेती स्वर्गासी हरि ओम अनंत शीर्षे अनंत चक्षु अनंत परधारी चराचरा ते व्यापुनी उरला दशांगुले श्रीहरी महापुरुष हा त्रिकाल भरता देवांचा देव अजन्मापरी सोडून द्यावे रक्षणार्थ ठाव दृश्य जगत हे महिमा याचा एकची पद मात्र अदृश्यातही नांदती त्रिपदे याची सत्पात्र त्रिकाल आत्मा विभू निरंजन अनंतात डोले एकच ज्योती उत्पत्ती लय खंडहीन खेळे चेतन नोहे अचेतनाही जागवणी उरला अविद्येत जे रमले त्यांना भासुनी ना दिसला चराचर या निर्मुनितेने जीवही बनविले नाना रूपे अस्ति इंद्रिये विश्वथोर नटले पुढे विभूने यज्ञ मांडिला जीव वीरदव्य वसंत झाला आज्य कृष्ण तो इंधनही हव्य शरदसरारे हवित्र व्यसा लोटलुटू निया याग जाहला कल्पनावनी पुरुष सुप्त गाया जीव हि रमता यज्ञ साधनी देवसृजन झाले सृष्टिवर्धना तसे रक्षणा ऋषी ज्ञानी समजले देव ऋषींनी यज्ञ रक्षिता आज्य दधी सिंधू आहा उसळले भावित भक्ता भुलले ही बोंधू अरण्यवासी पवनाहारी जीवही ते सृजन ग्रामीण नगरी पशु जाहले तजात निर्माण अनादिकाली महायज्ञ तो असा चेतताना ऋग्वेद यजुः साम छंदही उठले स्वरनाना यज्ञ साधनी अश्वई झाले पशु उभयदंती गोमाता ही शेळ्या मेंढ्या सृजन यज्ञ प्राप्ती सहस्त्रशीर्षे पुरुष जन्मला विराट तो कैसा हस्तपादनी मुख मांड्या त्या जाणाव्या कैशा ब्राह्मण त्याचे मुख जाणावे क्षत्रिय बाहुबल वैश्य ही मांड्या शूद्रतयाचे पद जाणा मूळ चंद्रापासून मन जाहले सूर्य सुजन नेत्री अग्नि इंद्रमुख ज्याचे ते वायू प्राण सूत्री अंतरिक्ष ते नाभी ज्याचे शीर्षे हेच स्वर्ग पदापासून भूमी माता दिशा कर्ण मार्ग देव रंगले यज्ञ साधनी एकवीस समिधा जीवसृष्टी ही विराट पुरुष हव्यच त्या छंदा द्वादश महिने पंचऋतूंनी सप्त छंद परिधी रवी सवेते त्रिलोक जाना हव्य यज्ञ भागी देववरांनी सर्वस्वाचा यज्ञ असा करुणी महत्पदाते चढल्या जीवा गौरविते वाणी यज्ञ साधना अशी जगाच्या कारण वाढीशी महाजनाते तेच देव हे नेती स्वर्गासी हरि ओम अनंत शीर्षे अनंत चक्षु अनंत परधारी चराचरा ते व्यापुनी उरला दशांगुले श्रीहरी महापुरुष हा त्रिकाल भरता देवांचा देव अजन्मापरी सोडून द्यावे रक्षणार्थ ठाव दृश्य जगत हे महिमा याचा एकची पद मात्र अदृश्यातही नांदती त्रिपदे याची सत्पात्र त्रिकाल आत्मा विभू निरंजन अनंतात डोले एकच ज्योती उत्पत्ती लय खंडहीन खेळे चेतन नोहे अचेतनाही जागवणी उरला अविद्येत जे रमले त्यांना भासुनी ना दिसला चराचर या निर्मुनितेने जीवही बनविले नाना रूपे अस्ति इंद्रिये विश्वथोर नटले पुढे विभूने यज्ञ मांडिला जीव वीरदव्य वसंत झाला आज्य कृष्ण तो इंधनही हव्य शरदसरारे हवित्र व्यसा लोटलुटू निया याग जाहला कल्पनावनी पुरुष सुप्त गाया जीव हि रमता यज्ञ साधनी देवसृजन झाले सृष्टिवर्धना तसे रक्षणा ऋषी ज्ञानी समजले देव ऋषींनी यज्ञ रक्षिता आज्य दधी सिंधू आहा उसळले भावित भक्ता भुलले ही बोंधू अरण्यवासी पवनाहारी जीवही ते सृजन ग्रामीण नगरी पशु जाहले तजात निर्माण अनादिकाली महायज्ञ तो असा चेतताना ऋग्वेद यजुः साम छंदही उठले स्वरनाना यज्ञ साधनी अश्वई झाले पशु उभयदंती गोमाता ही शेळ्या मेंढ्या सृजन यज्ञ प्राप्ती सहस्त्रशीर्षे पुरुष जन्मला विराट तो कैसा हस्तपादनी मुख मांड्या त्या जाणाव्या कैशा
ब्राह्मण त्याचे मुख जाणावे क्षत्रिय बाहुबल, वैश्य ही मांड्या शूद्रतयाचे पद जाणा मूळ. चंद्रापासून मन जाहले सूर्य सुजन नेत्री, अग्नि इंद्रमुख ज्याचे ते वायू प्राण सूत्री. अंतरिक्ष ते नाभी ज्याचे शीर्षे हेच स्वर्ग, पदापासून भूमी माता दिशा कर्ण मार्ग. देव रंगले यज्ञ साधनी 21 संध्या, जीवसृष्टी ही विराट पुरुष हव्यच त्या छंदा. 12 महिने पंचऋतूंनी सप्त छंद परिधी, रवी सवे ते त्रिलोक जाना हव्य यज्ञ भागी. देववरांनी सर्वस्वाचा यज्ञ असा करुणी, महत्पदाते चढल्या जीवा गौरविते वाणी. यज्ञ साधना अशी जगाच्या कारण वाढीशी, महाजनाते तेच देव हे नेती स्वर्गासी. हरिओम अनंत शीर्षे अनंत चक्षु अनंत परधारी, चराचराते व्यापुनी उरला दशांगुले श्रीहरी. महापुरुष हा त्रिकाल भरता देवांचा देव, अजन्मापरी सोडून द्यावे रक्षणार्थ ठाव. दृश्य जगत हे महिमा याचा एकची पद मात्र, अदृश्यातही नांदती त्रिपदे याची सत्पात्र. त्रिकाल आत्मा विभू निरंजन अनंतात डोले, एकच ज्योती उत्पत्ती लय खंडहीन खेळे. चेतन नोहे अचेतनाही जागवणी उरला, अविद्येत जे रमले त्यांना भासुनी ना दिसला. चराचर या निर्मुनितेने जीवही बनविले, नाना रूपे अस्ति इंद्रिये विश्वथोर नटले. पुढे विभूने यज्ञ मांडिला जीव वीरदव्य, वसंत झाला आज्य ग्रीष्मतो इंधनही हव्य. शरदसरारे हविद्रव्यसा लोटलुटो निया, याग जाहला कल्पनावनी पुरुष सुप्त गाया. जीव हि रमता यज्ञ साधनी देवसृजन झाले, सृष्टीवर्धना तसे रक्षणा ऋषी ज्ञानी सजले. देव ऋषींनी यज्ञ रक्षिता आज्य दधी सिंधू, आहा उसळले भावित भक्ता भुलले ही बोंधू. अरण्यवासी पवनाहारी जीव ही ते सृजन, ग्रामीण नगरी पशु जाहले तजात निर्माण. अनादिकाली महायज्ञ तो असा चेतताना, ऋग्वेद यजुः साम छंदही उठले स्वर्णाना. यज्ञ साधनी अश्वई झाले पशु उभय दंती, गोमाता ही शेळ्या मेंढ्या सृजन यज्ञ प्राप्ती. सहस्त्रशीर्षे पुरुष जन्मला विराट तो कैसा, हस्तपादनी मुख मांड्या त्या जाणाव्या कैशा. ब्राह्मण त्याचे मुख जाणावे क्षत्रिय बाहुबल, वैश्य ही मांड्या शूद्रतयाचे पद जाणा मूळ. चंद्रापासून मन जाहले सूर्य सुजन नेत्री, अग्नि इंद्रमुख ज्याचे ते वायू प्राण सूत्री. अंतरिक्ष ते नाभी ज्याचे शीर्षे हेच स्वर्ग, पदापासून भूमी माता दिशा कर्ण मार्ग. देव रंगले यज्ञ साधनी 21 संध्या, जीवसृष्टी ही विराट पुरुष हव्यच त्या छंदा. 12 महिने पंचऋतूंनी सप्त छंद परिधी, रवी सवे ते त्रिलोक जाना हव्य यज्ञ भागी. देववरांनी सर्वस्वाचा यज्ञ असा करुणी, महत्पदाते चढल्या जीवा गौरविते वाणी. यज्ञ साधना अशी जगाच्या कारण वाढीशी, महाजनाते तेच देव हे नेती स्वर्गासी. हरिओम अनंत शीर्षे अनंत चक्षु अनंत परधारी, चराचराते व्यापुनी उरला दशांगुले श्रीहरी. महापुरुष हा त्रिकाल भरता देवांचा देव, अजन्मापरी सोडून द्यावे रक्षणार्थ ठाव. दृश्य जगत हे महिमा याचा एकची पद मात्र, अदृश्यातही नांदती त्रिपदे याची सत्पात्र. त्रिकाल आत्मा विभू निरंजन अनंतात डोले, एकच ज्योती उत्पत्ती लय खंडहीन खेळे. चेतन नोहे अचेतनाही जागवणी उरला, अविद्येत जे रमले त्यांना भासुनी ना दिसला. चराचर या निर्मुनितेने जीवही बनविले, नाना रूपे अस्ति इंद्रिये विश्वथोर नटले. पुढे विभूने यज्ञ मांडिला जीव वीरदव्य, वसंत झाला आज्य ग्रीष्मतो इंधनही हव्य. शरदसरारे हविद्रव्यसा लोटलुटो निया, याग जाहला कल्पनावनी पुरुष सुप्त गाया. जीव हि रमता यज्ञ साधनी देवसृजन झाले, सृष्टीवर्धना तसे रक्षणा ऋषी ज्ञानी सजले. देव ऋषींनी यज्ञ रक्षिता आज्य दधी सिंधू, आहा उसळले भावित भक्ता भुलले ही बोंधू. अरण्यवासी पवनाहारी जीव ही ते सृजन, ग्रामीण नगरी पशु जाहले तजात निर्माण. अनादिकाली महायज्ञ तो असा चेतताना, ऋग्वेद यजुः साम छंदही उठले स्वर्णाना. यज्ञ साधनी अश्वई झाले पशु उभय दंती, गोमाता ही शेळ्या मेंढ्या सृजन यज्ञ प्राप्ती. सहस्त्रशीर्षे पुरुष जन्मला विराट तो कैसा, हस्तपादनी मुख मांड्या त्या जाणाव्या कैशा. ब्राह्मण त्याचे मुख जाणावे क्षत्रिय बाहुबल, वैश्य ही मांड्या शूद्रतयाचे पद जाणा मूळ. चंद्रापासून मन जाहले सूर्य सुजन नेत्री, अग्नि इंद्रमुख ज्याचे ते वायू प्राण सूत्री.
अंतरिक्ष ते नाभी ज्याचे शीर्षे हेच स्वर्ग. पदापासून भूमी माता दिशा कर्ण मार्ग. देव रंगले यज्ञ साधनी एकवीस समिधा. जीवसृष्टी ही विराट पुरुष हव्यच त्या छंदा. द्वादश महिने पंच ऋतूंनी सप्त छंद परिधी. रवी सवेते त्रिलोक जाना हव्य यज्ञ भागी. देववरांनी सर्वस्वाचा यज्ञ असा करुणी. महत्पदाते चढल्या जीवा गौरविते वाणी. यज्ञ साधना अशी जगाच्या कारण वाढीशी. महाजनाते तेच देव हे नेती स्वर्गासी. हरिओम अनंत शीर्षे अनंत चक्षु अनंत परधारी चराचराते व्यापुनी उरला दशांगुले श्रीहरी. महापुरुष हा त्रिकाल भरता देवांचा देव. अजन्मापरी सोडून द्यावे रक्षणार्थ ठाव. दृश्य जगत हे महिमा याचा एकची पद मात्र. अदृश्यातही नांदती त्रिपदे याची सत्पात्र. त्रिकाल आत्मा विभू निरंजन अनंतात डोले. एकच ज्योती उत्पत्ती लय खंडहीन खेळे. चेतन नो हे अचेतनाही जागवणी उरला. अविद्येत जे रमले त्यांना भासुनी ना दिसला. चराचर या निर्मुनितेने जीवही बनविले. नाना रूपे अस्ति इंद्रिये विश्वथोर नटले. पुढे विभूने यज्ञ मांडिला जीव वीरदव्य. वसंत झाला आज्य ग्रीष्म तो इंधनही हव्य. शरदसरारे हविद्रव्यसा लोटलोटो निया. याग जाहला कल्पनावनी पुरुष सुप्त गाया. जीव हि रमता यज्ञ साधनी देवसृजन झाले. सृष्टिवर्धना तसे रक्षणा ऋषिज्ञानी समजले. देव ऋषींनी यज्ञ रक्षिता आज्य दधी सिंधू. आहा उसळले भाविक भक्ता भुलले ही बोंधू. अरण्यवासी पवनाहारी जीवही ते सृजन. ग्रामीण नगरी पशु जाहले तजात निर्माण. अनादिकाली महायज्ञ तो असा चेतताना. ऋग्वेद यजुः साम छंदही उठले स्वरनाना. यज्ञ साधनी अश्वई झाले पशु उभय दंती. गोमाता ही शेळ्या मेंढ्या सृजन यज्ञ प्राप्ती. सहस्त्रशीर्षे पुरुष जन्मला विराट तो कैसा. हस्तपादनी मुख मांड्या त्या जाणाव्या कैशा. ब्राह्मण त्याचे मुख जाणावे क्षत्रिय बाहुबल. वैश्य ही मांड्या शूद्रतयाचे पद जाणा मूळ. चंद्रापासून मन जाहले सूर्य सृजन नेत्री. अग्नि इंद्रमुख ज्याचे ते वायू प्राण सूत्री. अंतरिक्ष ते नाभी ज्याचे शीर्षे हेच स्वर्ग. पदापासून भूमी माता दिशा कर्ण मार्ग. देव रंगले यज्ञ साधनी एकवीस समिधा. जीवसृष्टी ही विराट पुरुष हव्यच त्या छंदा. द्वादश महिने पंच ऋतूंनी सप्त छंद परिधी. रवी सवेते त्रिलोक जाना हव्य यज्ञ भागी. देववरांनी सर्वस्वाचा यज्ञ असा करुणी. महत्पदाते चढल्या जीवा गौरविते वाणी. यज्ञ साधना अशी जगाच्या कारण वाढीशी. महाजनाते तेच देव हे नेती स्वर्गासी. श्री सुक्त. हरिओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्त्रजां. चंद्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो आवह. ताम आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं. यस्यां हिरण्यं विन्देयं कामश्वपुरुषानहम्. अश्वपूर्वामृतमत्यां हस्तिनादप्रबोधिनीं. श्रियं देवीमुपहवये शिर्मा देवी जुषताम्. काम सुस्मिता हिरण्यप्राकाराम् आर्द्रां ज्वलन्ति तृप्तां तर्पयन्तीं. पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिहोपहवये श्रियम्. चंद्राप्रभासां यशसा ज्वलन्ति श्रियं लोके देवजुष्टामुदारां. तां पद्मिनीं शरणं प्रपद्ये अलक्ष्मीर्मे नश्यतां त्वां ऋणे. आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतिस्थो वृक्षोत बिल्वः. तस्य फलानि तपसा नुदन्तु मायान्तरायाच्च बाह्या अलक्ष्मीः. उपैतु मां देवसखः कीर्तिश्च मणिना सह. प्रादुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिमृद्धिं ददातु मे. क्षुत्पिपासामलां ज्येष्ठाम् अलक्ष्मीं नाशयाम्यहम्. अभूतिं समृद्धिं च सर्वा निर्नुद्मे गृहा. गन्धद्वारां दुराधर्षां निष्टपुष्टां करीषिणीम्. ईश्वरी सर्वभूतानां तामिहोपहवये श्रियम्. मनसः काममाकुतिं वाचः सत्यमशीमहि. पशूनां रूपमन्नस्य मयि श्रीक्षयतां यशः. कर्दमेन प्रजावृता मयि सम्भव कर्दम. श्रियं वासय मे कुले मातरं पद्ममालिनीम्. आपः स्रजन्तु स्निग्धानि चिक्लितवसमे गृहे. नीच देवीं मातरं श्रियं वासय मे कुले. आर्द्रा यः करणीं यष्टिं सुवर्णां हेमालिनीं. सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदोम आवह. आर्द्रां पुष्करिणीं पुष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं. चंद्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदोम आवह. ताम् आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं. यस्यां हिरण्यं प्रभूतं गावो दासोऽश्वान् विन्देयं पुरुषानहम्. यः शुचिः प्रयतो भूत्वा जुहुयादाज्य मन्वहं. सुक्तं पञ्चदशर्चं च श्रीकामः सततं जपेत्.
फलश्रुती पद्मानने पद्म उरु पद्माक्षी पद्मसंभवे तन्मे भजशी पद्माक्षी येन सौख्यमलभाम्यहम् अश्वदायै गोदायै धनदायै महाधने धनं मे लभतां देवी सर्वकामान् च देहि मे पद्मानने पद्मविपद्मपत्रे पद्मप्रिये पद्मदलायताक्षी विश्वप्रिये विष्णुनोनुकुले त्वत्पाद पद्ममयी सन्निधत्स्व पुत्रं पौत्रं धनं धान्यं हस्त्यश्वादिगवे रथं प्रजानां भवसि माता आयुष्मन्तं करोतु मे धनम् अग्निर्धनं वायुर्धनं सूर्यो धनं वसुः धनम् इन्द्रो बृहस्पतिर्वरुणं धनम् अस्तु मे वैनतेय सोमं पिबतु वृत्रः सोमं धनस्य सोमिनो मह्यं ददातु सोमिनः न क्रोधो न च मात्सर्यं न लोभो नाशुभा मतिः भवन्ति कृतपुण्यानां भक्तानां श्रीसूक्तं जपेत् सरसीजनीलये सरोजहस्ते धवलतरांशुकगन्धमाल्यशोभे भगवती हरिवल्लभे मनोज्ञे त्रिभुवनभूतिकरी प्रसीद मह्यं विष्णुपतिं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां लक्ष्मीं प्रियसखीं देवी नामाम्यच्युतवल्लभां महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात् श्रीवर्चस्वम् आयुष्यम् आरोग्यमाविधात् शोभमानं महीयते धान्यं धनं पशुं बहुपुत्रलाभं शतसंवत्सरं दीर्घमायुः इति श्रीसूक्तम् 21 श्लोकी पवमान सुक्त ओम सहस्राक्षं शतधारं शिवीः पावनं कृतं तेन सहस्रधारेण पवमानः पुनातु मां येन पुतमन्तरिक्षं यस्मिन् वा पुरुषिषतः तेन सहस्रधारेण पवमानः पुनातु मां येन पुते द्यावा पृथिवी आपः पुता अथोस्वः तेन सहस्रधारेण पवमानः पुनातु मां येन पुते अहोरात्रे दिशः पुता उत येन प्रदिशः तेन सहस्रधारेण पवमानः पुनातु मां येन पुतो सूर्याचन्द्रमसौ नक्षत्राणि भूत्कृतः सह येन पुताः तेन सहस्रधारेण पवमानः पुनातु मां येन पुता वेदिर्ग्नयः परिधयः सह येन पुता तेन सहस्रधारेण पवमानः पुनातु मां येन पुतं बहिर्राज्यमथो हविर्येन पुतो यज्ञो वषट्कारो पुता हतिः तेन सहस्रधारेण पवमानः पुनातु मां येन पुतो वीर्हि यवौ याभ्यां यज्ञो अभिनिर्मितः तेन सहस्रधारेण पवमानः पुनातु मां येन पुता अश्वा गावो अथो पुता अजा वयः तेन सहस्रधारेण पवमानः पुनातु मां येन पुता रुचः समानी यजुर्ब्राह्मणं सह येन पुतं तेन सहस्रधारेण पवमानः पुनातु मां येन पुता अथर्वां गिरसो देवताः सह येन पुताः तेन सहस्रधारेण पवमानः पुनातु मां येन पुता ऋतवो येनार्दवा एभ्यः संवत्सरो अधिनिर्मितः तेन सहस्रधारेण पवमानः पुनातु मां येन पुता वनस्पतयो वनस्पत्या औषधयो वोरुधः सह येन पुताः तेन सहस्रधारेण पवमानः पुनातु मां येन पुता गन्धर्वाप्सरसः सर्पपुण्यजनाः सह येन पुताः तेन सहस्रधारेण पवमानः पुनातु मां येन पुताः पर्वताः हिमवन्तो वैश्वानराः परिभुवः सह येन पुताः तेन सहस्रधारेण पवमानः पुनातु मां येन पुता नद्यः सिन्धवः समुद्रः सह येन पुताः तेन सहस्रधारेण पवमानः पुनातु मां येन पुता विश्वदेवाः परमेष्टि प्रजापतिः तेन सहस्रधारेण पवमानः पुनातु मां येन पुतः प्रजापतिर्लोकं विश्वभूतं स्वराजभार तेन सहस्रधारेण पवमानः पुनातु मां येन पुतः स्तन इत्नुर्मापुत्सः प्रजापतिः तेन सहस्रधारेण पवमानः पुनातु मां तेन पुतमुतं सत्यं तापदीक्षां पूतयते तेन सहस्रधारेण पवमानः पुनातु मां येन पुतमिदं सर्वयद्भूतं यच्च भाव्यं तेन सहस्रधारेण पवमानः पुनातु मां श्री राम रक्षा स्तोत्र श्री गणेशाय नमः ओम अस्य श्री राम रक्षा स्तोत्र मंत्रस्य बुध कौशिक ऋषिः श्री सीतारामचंद्रो देवता अनुष्टुप छन्दः सीता शक्ति श्रीमद् हनुमान कीलकम श्री रामचंद्र प्रीत्यर्थे राम रक्षा स्तोत्र जपे विनियोगः अथ ध्यानम् ध्यायेदाजानुबाहुं धृतशरधनुषं बद्धपद्मासनस्थं
पीतं वासो वसानं नवकमलदलस्पर्धिनेत्रं प्रसन्नं वामां कारुणसीता मुखकमलमिलल्लोचनं नीरदाभं नानालङ्कारदीप्तं ददतमुरुजटामण्डलं रामचन्द्रम् इति ध्यानम्। चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरं पुंसां महापातकनाशनम् ध्यात्वा नीलोत्पलश्यामं रामं राजीवलोचनं जानकी लक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितं सासीतुण्डनुर्बाणपाणिं नक्तं चरान्तकं स्वलीलया जगत्त्रातुम् अविर्भूतमजं विभुं रामरक्षां पठेत्प्राज्ञः पापाग्निं सर्वकामदां शिरो मे राघवः पातु बालं दशरथ आत्मजः कौसल्येयो दृश्यौ पातु विश्वमित्रप्रियः श्रुति ग्रानं पातु मखत्राता मुखं सौमित्रिवत्सलः जिह्वां विद्यानिधिः पातु कण्ठं भरतवन्दितः स्कन्दौ दिव्यायुध पातु भुजौ भग्नेशकार्मुकः करौ सीतापतिः पातु हृदयं जमदाग्निजित मध्यं पातु खरध्वंसी नाभिं जाम्बवदाश्रयः सुग्रीवेशः कटी पातु शक्तिनी हनुमत्प्रभुः उरुरगुत्तमः पातु रक्षः कुलविनाशकृतः जानुनी सेतुकृत् पातु जङ्गे दशमुखान्तकः पादौ विभीषणश्रीधः पातु रामोऽखिलं वपुः। श्रीगणपति अथर्वशीर्षम्। ॐ गं गणपतये नमः। ॐ भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्टुवांसस्तनुभिः व्यशेम देवहितं यदायुः। ॐ स्वस्ति न इन्द्रो रुद्रश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नास्तार्कशो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः। ॐ नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि त्वं साक्षादात्मासि नित्यं ऋतं वच्मि सत्यं वच्मि। अवत्वं माम् अववक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम् अवानुजानमवशिष्यम् अवपश्चात्तात् अवपुरस्तात् अवोत्तरात्तात् अवदक्षिणात्तात् अवचोर्ध्वात्तात् अवाधरात्तात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्। त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः त्वं आनन्दमयस्त्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि। सर्वं जगदिदं त्वत्तो जायते सर्वं जगदिदं तत्तस्तिष्ठति सर्वं जगदिदं त्वयि लयमेष्यति सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येति। त्वं भूमिरापो नलो नीलो नभः त्वं चत्वारि वाक्पदानि। त्वं गुणत्रयातीतः त्वं देहत्रयातीतः त्वं कालत्रयातीतः त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं त्वं शक्तित्रयात्मकः त्वं योगिनो ध्यायन्ति नित्यं त्वं ब्रह्मा त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वं इन्द्रस्त्वं अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्मभूर्भुवस्वरों। गणादिपूर्वमुच्चार्य वर्णादीं तदनन्तरम् अनुस्वार परतर अर्धेन्दुलसीतं तारेण रुद्धम् एतत्त्वमनुस्वरूपं गकार पूर्वरूपम् अकारो मध्यमरूपम् अनुस्वारचान्त्यरूपं बिन्दुरुत्तररूपं नादसन्धानं संहितासन्धिः शैषा गणेशविद्या गणकृषिः निच्युत गायत्री छन्दः गणपतिर्देवता। ॐ गणपतये नमः। एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्। एकदन्तं चतुर्हस्तं पाशमङ्कुशधारिणं रदं च वरदं हस्तैर्बिभ्राणं मूषकध्वजं रक्तं लम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं च सृष्टियादौ प्रकृते पुरुषात् परम् एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां वरः। नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रथमपतये नमस्तेस्तु लम्बोदराय एकदन्ताय विघ्ननाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः। एतत् अथर्वशीर्ष योदिते स ब्रह्मभूयाय कल्पते स सर्वविघ्नैर्न बाध्यते स सर्वतः सुखमेदते स पञ्चमहापापात् प्रमुच्यते। सायं धियानो दिवसकृतं पापं नाशयति प्रातर्धियानो रात्रिकृतं पापं नाशयति सायं प्रातः प्रयुञ्जानो पापो भवति सर्वत्र धियानो पवित्नो भवति धर्मार्थकाममोक्षं च विन्दति। इदम् अथर्वशीर्षं शिष्याय न देयं यो यदि मोहात् दास्यति स पापीयान् भवति सहस्रावर्तनात् यं यं कामं दिते तं तमनेन साधयेत् अनेन गणपतिमभिषिञ्चति स वाङ्मी भवति
चतुर्थ्या मनुष्यं जपति स विद्यावान् भवति इत्यथर्वं वाक्यं ब्रह्माद्यावरणं विद्यात् न बिभेति कदाचनेति। यो दुर्वाङ्कुरैर्यजति स वैश्रवणोपमो भवति यो लाजैर्यजति स यशोवान् भवति स मेधावान् भवति यो मोदकसहस्रेण यजति स वाञ्छितफलं वाप्नोति यः साध्यसमिद्भिर्यजति स सर्वं लभते स सर्वं लभते। अष्टौ ब्राह्मणान् समग्राहीत्वा सूर्यवर्चस्वी भवति सूर्यग्रहे महानद्यां प्रतिमा सन्निधौ वाज्योक्तौ सिद्धमन्त्रो भवति महाविघ्नात् प्रमुच्यते महादोषात् प्रमुच्यते महापापात् प्रमुच्यते स सर्वविद् भवति स सर्वविद् भवति य एवं वेद इत्युपनिषद। ओम शांति शांति शांति।